गिरवले ते सोमटणे रस्त्याचे आमदार महेश बालदी यांच्या ग्रामनिधीमधून तसेच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्याचे काम करण्यात येणार आहे. या कामाचे आमदार महेश बालदी यांच्या हस्ते शनिवारी भूमिपूजन झाले. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पनवेल आणि उरण तालुक्यात विविध विकासाची कामे वेगाने सुरू आहेत. त्यानुसार उरण विधानसभा मतदारसंघातील गिरवले ते सोमटणे या रस्त्याचे काम मंजूर झाले आहे. या कामासाठी 1,03,00,000 रुपयांचा निधी वापरण्यात येणार आहे. या कामाचे आमदार महेश बालदी यांच्या हस्ते शनिवारी भूमिपूजन झाले. यावेळी भाजपचे गुळसुंदे जिल्हा परिषद अध्यक्ष अविनाश गाताडे, प्रवीण खंडागळे, तानाजी खंडागळे, सरपंच सुनील माळी, प्रवीण ठाकूर, सोमटणे ग्रामपंचायतीच्या सरपंच तेजस्वी पाटील, उपसरपंच दीपा पाटील, सदस्य अविनाश मुंडे, सुवर्णा कांबळे, रजनी मुंढे, आंबो मुंढे, विशाल पाटील, कृष्णा मोरे, पुंडलिक दिघे, अतुल पाटील, भीमसेन मुंडे, धनंजय पाटील, रवींद्र कांबळे, आत्माराम पाटील, महिंद्र कांबळे, संदीप पाटील, चेतन पोपेटा, मंगेश पोपेटा, समीर बैकर, राजेश पाटील, गणेश बैकर, प्रमोद कुरुंगले, जनार्दन पाटील, आत्माराम हातमोडे, मारुती पाटील, आतिश पोपेटा, प्रशांत मुंडे, प्रमोद पाटील, परेश चौधरी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. गेल्या विधानसभेनंतर या कोण सावळे रस्त्याचं हाल हे या विभागातील सर्व जनतेने भोगलेले आहेत, अनुभवलेले आहेत. तेव्हा त्याच्याकरता CSR मधून दिल्लीहून सेंटर रोड फंडमधून आपण साधारण 50 कोटी रुपयाच्या आसपास आत्तापर्यंत तो रस्ता रस्त्याकरता निधी आणला आणि तो पूर्ण रस्ता आज काँक्रिटीकरण होतं आहे त्याचं निश्चित एक समाधान आहे, एक आनंद आहे. आणि हा गिरवले सोमटणा रस्ता हा आमच्या गिरवल्याच्या आणि सोमटण्याची सर्व नवीन आलेली बॉडी या सगळ्यांकरता पनवेलला जाणाऱ्यांना एक पर्यायी रस्ता आहे आणि त्याची हालत फार वाईट होती तेव्हा आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून हा रस्ता मंजूर करून आणला आणि आज 1,03,00,000 रुपयाचा रस्ता हा या ठिकाणी सुरुवात होतं आहे, टेंडर झालं आहे, येत्या पावसाच्या आत हा रस्ता पूर्ण होईल याचा निश्चित आनंद समाधान माझ्या सर्व सहकाऱ्यांना आहे, म्हणजेच आम्हाला आहे. आणि हे सरकार जेव्हापासून आलं आहे तेव्हापासून या रस्त्याची जी रखडलेली कामं होती ती सर्व होत आहेत याचं निश्चित आनंद आणि समाधान आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा आनंदी. आता या इथली सोमटण्याची ग्रामपंचायत यांना गिरवल्यापर्यंतच्या रस्त्याचे आज तुम्ही हाल बघाल तर काय बेहाल आहेत, परंतु गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्यावर कधी काय झालं नव्हतं. ते काम आता पूर्ण मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेत टेक्निकली साऊंड आणि पूर्ण परिपूर्ण रस्ता या ठिकाणी होणार आहे याचा आनंद आहे आणि त्याचं आज भूमिपूजन झालं आहे, त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.